पुणे महापालिका प्रशासनाने शहराचा विचार करत दररोज 5 तास पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाविरोधात सर्व संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. पुणे शहरातील अनेक भागात मागील काही दिवसांपासून पाणी नियमित वेळेत येत नाही, त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. याच दरम्यान पुणे महापालिका प्रशासनाकडनं कालवा समितीमध्ये झालेल्या निर्णयानुसार 1350 MLD वरून 1150 पाणी देण्याचा निर्णय घेण्यात आला. याविरोधात अनिल शिरोळे यांनी महापालिकेसमोर उपोषण करणार असल्याचं सांगितलं. याविषयी महापौर मुक्ता टिळक यांना माहिती मिळताच त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला, त्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं. या पाणी प्रश्नावर आज महापौर बंगल्यावर महापौर मुक्ता टिळक, खासदार अनिल शिरोळे, महापालिका आयुक्त सौरभ राव, अधिकारी आणि नगरसेवक यांच्या समवेत बैठक सुरू आहे. जादा दाबाने दररोज पाणी मिळाले पाहिजे या मागणीसाठी नागरिकांनी महापौर बंगल्याच्या आवारात ठिय्या मांडून आंदोलन केलंय. आपल्या सर्वांना माहिती की गेले अनेक दिवस हा पाणी पुरवठा विस्कळीत आहे आणि पूर्ण शहरामधनं नागरिकांचे मला फोन येत होते. आजच्या बैठकीमध्ये मी मांडलेली भूमिका अशी आहे की आपल्याला दिलेलं जेवढं पाणी आहे, जे आपण कबूल केलेले आहे, त्या पाण्यामध्ये ह्या पुणे शहराला पाण्याचा योग्य पुरवठा झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने ते त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्यासाठी मी बऱ्याच काही उदाहरणं दिलेली आहेत, त्यांना कागदपत्रं दिलेली आहेत की आपण आहे ह्या पाणी साठ्यामध्ये आपण प्रत्येक नागरिकाला पाणी देऊ शकतो. आपण एवढंच करा की प्रत्येक नागरिकाला समान पाणी मिळेल अशी काळजी घ्या. आणि त्यानंतर त्यांनी 30 तारखेपर्यंत आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की अजिबातच पाण्याचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो पाण्याचा प्रश्न राहणार नाही.